नमस्कार, A4 रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे। चला तर मग आपण तुपातील गोड बुंदी तयार करूया। एक मिक्सिंग बाउल घेतलाय, एक वाटी बेसन घेतलंय, त्यात थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहोत। एकदम पाणी नाही घालायचं, गरजेनुसार थोडं थोडं पाणी आपण टाकणार आहोत। खूप पातळ ही पीठ नको आणि खूप घट्टसर ही नको। ते छान मिक्स करूया, एकजीव करूया। त्याच्यात गाठी वगैरे राहायला नको। छान बॅटर तयार झाले आपलं बुंदीसाठी। मी पॅन गरम करून घेतलाय, त्याच्यात एक वाटी साखर घातली। जेवढं बेसन तेवढीच मी साखर घेतली। साखरेमध्ये जेवढी साखर तेवढंच पाणी घातलंय। साखर विरघळायला ठेवली, छान हलवून घेऊया। करून आपण त्यात तूप गरम करायला ठेवले। बॅटर तयार झाले आपलं। तूप पण गरम झाले आपलं। एक झाऱ्या घेतलाय, त्याच्यावरून आपण बुंदी पाडून घेणार आहोत। छान गोल अशी बुंदी येते। खूप जास्तही तिला तळायची नाहीये, कडकही करायची नाही। झाली आता आपली बुंदी। एका प्लेट मध्ये आपण ते काढून घेऊ। छान तूप नितळून घेऊ त्याचं। एक चाळणी घेतली मी, त्याच्यातून ही बुंदी काढता येते आपल्याला, मी तेही दाखवते। हलवायची नाही, हलवली तर ते गोल येत नाही, ते आपोआप पडत राहते। फक्त वरून बॅटर टाकायचं। इथे मी थोडी हलवली तर ते वाकडी पडते बुंदी, त्यामुळे तुम्ही हलवायचं नाही। झाली। काढून घेऊ आपण। झाली आपली बुंदी काढून। छान गोल अशी बुंदी येते। इथे मी पाक करायला घेतला होता, तो पाक ऑलमोस्ट तयार झालाय। खूप घट्टही नाही करायचा पाक आणि खूप पातळही नाही, एक तारी पाक हवाय आपल्याला बुंदीसाठी। त्याच्यात विलायची पूड टाकून घेतली। केशर टाकलं मी। छान मिक्स करून इथं मी केशरी कलर घेतलाय। तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता।
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बॅटर मध्ये थोडीशी हळदी टाकू शकता. मला इथं केशरी रंग हवा होता म्हणून मी घातलाय. झालाय पाक तयार. आता आपण बुंदी टाकून घेऊ. मिक्स करायचं. बुंदीला चांगला पाक लागायला पाहिजे, त्यामुळे आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाली. ह्याच्यात आपण पिस्त्याचे काप करून घेतले होते ते टाकले. हे वॉटरमेलन सीड्स आहेत ते टाकले. मिक्स करू. इथं कव्हर करून ठेवणार आहे आपण. 1 तास तरी आपण असंच ठेवणार आहोत, त्याने ते छान मऊ होते. बघूया आपण. छान दिसते बुंदी. पाक पण मुरलाय आणि मोकळी होते एकदम. बुंदी तर रेडी आहे. चला आता सर्विंग प्लेट मध्ये काढून घेऊया. तयार झाली आपली बुंदी, गोड बुंदी.